बागुल बुवा. बाहेरून दार जोरजोरात ठोकलं जात होतं. माझ्यासोबत घरात असलेले माझे दोघे मित्र, त्यांना तर कळतच नव्हतं की मी अचानक असा का वागतोय ते. अरे काय झालंय तुला? तू असा काय करतोयस? बाहेर आपला मित्र एवढा दार ठोकतोय आणि तू दार लावून का घेतलंस? त्यांना आता मी कसं समजावणार होतो की बाहेर दार ठोकणारा तो आपला मित्र नाही, तर ती भयानक विभस्त बाई आहे. इथे काहीतरी भयानक घडत आहे. तुम्ही विचारत होता ना मी मगाशी इतका का घाबरलो होतो ते? मला तिथे त्या खोलीतून आवाज आला होता, म्हणून मी त्या खोलीत गेलो तर एक मुलगी मला तिथे खाटेखाली जाताना दिसली. जेव्हा मी खाटेखाली पाहिलं तेव्हा मला तिथे 2 मुलं दिसली. मी जरा स्पष्टच सांगतो, त्यांचा अवतार पाहता ती दोघेही भूत होती. काय बोलतोयस हे? अजून माझं बोलणं संपलं नाही. या घराच्या भिंतींवर, दारावर, बाहेरच्या बाजूने भयानक पद्धतीने कोणीतरी ओरबाडलं आहे. जणू कोणी बाहेरची शक्ती कित्येक वर्ष या घरात शिरायला पाहत आहे. मगाशी वरच्या खिडकीतून बाहेर पाहिलं तर बाहेर एक भयंकर बाई आपल्या मित्रापाठून टॉयलेट जवळ गेली. मी ओरडतच ती आता आपल्या दारावर आली आहे आणि तीच बाई बाहेरून आपलं दार ठोकत आहे. इतका वेळ माझ्या मनात साचलेलं सगळं काही मी एका फटक्यात माझ्या मित्रांपुढे ओकून टाकलं. पण यावर कोणाचाही विश्वास बसणे हे केवळ अशक्यच होतं. अरे तू काय असा मूर्खासारखा बोलतोयस? अच्छा, आम्ही तुला मगाशी घाबरवलं म्हणून तू असा वागतोयस का? तेवढ्यात बाहेरून पुन्हा एकदा जोरजोरात दार वाजू लागलं. बघ, आपला मित्र तो बाहेर आहे, दार ठोकतोय. चल बाजूला हो आणि उघड दार. माझा एक मित्र दार उघडायला पुढे चालत आला, पण ज्याचं हे घर होतं तो मात्र अजूनही तिथेच उभा होता. तेवढ्यातच माळ्यावरून कोणाच्या तरी धावण्याचा मला आवाज आला. माझ्यावर चालून येणाऱ्या मित्राचे पायही तिथे जागीच थांबले, कारण यावेळी तो आवाज मीच नाही तर तिथे असलेल्या माझ्या दोन्ही मित्रांनी ऐकला होता. माळ्यावर कोणीतरी त्याच्या छोट्या पायांनी धावत होतं. अचानक तिथून लहान मुलांच्या खदखदून हसण्याचे आवाज येऊ लागले. बघ, मी बोललो होतो तुला, इथे काहीतरी विचित्र घडतंय. इथे या घरात नक्कीच काहीतरी घडतंय. असं म्हणत आम्ही आमच्या त्या मित्राकडे पाहू लागलो ज्याचं हे घर होतं. तुम्ही माझ्याकडे असे का बघताय? मला नाही माहित हे नेमकं काय चाललंय ते. तुझ्या चेहऱ्याचा उडालेला रंग पाहता मला तर वेगळंच वाटतंय. मला खरं खरं सांग, या घरात काय घडलं होतं? इथे नक्कीच काहीतरी घडलं होतं असणार. तसा तो आमचा मित्र सांगू लागला. या घरात 3 जणांचा जीव गेला होता. खरं तर म्हणूनच आजवर आम्ही इथे येणं टाळत आलो होतो. पण मला याची जराही कल्पना नव्हती की इथे त्यांचा अजूनही वावर आहे. हो, माझ्या मनात त्यांची भीती होती, कारण त्यांचं हे अचानक असं झालं होतं. पण ती भीती इथे आल्यावर खरी ठरेल याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. माझा मित्र भीतीने थरथरत होता. एक गोष्ट तो खरी बोलत होता. जर त्याला इथल्या आत्म्यांच्या वावराबद्दल आधीच माहीत असतं तर तो इथे कधीच आला नसता. इतक्यातच घरात सगळीकडे रडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज लहान मुलांच्या रडण्याचा होता. हे बघ, आपल्याकडे वेळ कमी आहे. मला सांग, त्यांचा मृत्यू कसा झाला होता? ते आपल्याला कळलं तर आपण यावर काहीतरी मार्ग काढू शकतो. मला एवढंच माहीत आहे, काका काकींची नेहमी भांडणं व्हायची. या भांडणाला कंटाळून काकीने तिच्या मुलांसह विहिरीत उडी मारून तिचा जीव दिला होता. आणि काका, त्यांचं काय झालं? यानंतर ते डिप्रेशनमध्ये गेले होते. ते इथे राहत नव्हते, पण शेवटी काकीच्या आठवणीत त्यांनीही एका भरधाव वेगात येणाऱ्या ट्रक खाली येऊन त्यांचा जीव दिला होता. मला माझ्या मित्राची ही गोष्ट पचनी पडत नव्हती. या गोष्टीत काहीतरी गडबड ही नक्कीच होती. आपण एक काम करू, आपण सकाळ होईपर्यंत इथे घरातच बसून राहू. घरातील संकट हे बाहेरच्या त्या संकटापेक्षा मोठं नाही. तोच लांबून आम्हाला एका लाकडी दाराच्या उघडण्याचा आवाज आला. हा नक्कीच बाहेर टॉयलेटला गेलेला आमचा मित्र होता.
अचानकच आमच्या दारावर पडणारी थाप ही आपोआप बंद झाली. याचा अर्थ ती बाई, आमचा मित्र एका मोठ्या संकटात सापडला होता. काय करावं मला काहीच सुचलं नाही. आणि इतका वेळ मी मित्रांना जे करण्यापासून अडवत होतो, मी नेमकं तेच करून बसलो. मी त्या घराचं दार उघडलं. बाहेर गडद अंधाराशिवाय बाकी काहीच दिसत नव्हतं. मी घाबरतच माझं एक पाऊल घराबाहेर टाकलं. माझ्या पोटात भीतीचा गोळा आला होता. मला त्या बाईला आता परत पाहायची हिंमतच नव्हती. तरी मी घाबरतच बाहेर डोकावून पाहिलं, तेव्हा अचानक वाऱ्याचा एक जोरदार झोत माझ्या अंगावर आला. मी त्यामुळे जागीच हल्लो गेलो. हाताने कोणीतरी मला बाजूला सारून त्या घरात शिरावं असा तो अनुभव होता. पण बाहेर ती बाई कुठेच न दिसल्याने मला थोडंसं हायसं वाटलं. मी पाहिलं तर माझा मित्र टॉयलेट जवळून हातात मोबाईल पकडून आमच्याच दिशेने येत होता. हीच योग्य वेळ होती काहीतरी ठोस पाऊल उचलायची. सगळ्यांनी लवकर गाडीत बसा, आता या क्षणी आपण इथून निघणं हे फार गरजेचं आहे. आम्ही कसलाही विचार न करता एक एक करून तसेच गाडीत शिरलो. चौथा मित्र गाडीपर्यंत पोहोचायच्या आत आम्ही गाडी स्टार्ट केली होती. अरे कुठे चालला तसे, आपलं सामान तर आहात. तो त्याचं बोलणं पूर्ण करायच्या आतच आम्ही त्याला गाडीत खेचलं. त्याला तरी इथे काय चाललं आहे याची काहीच कल्पना नव्हती. आम्ही गाडी रिव्हर्स घेत लोखंडी गेट अक्षरशः तोडतच घराबाहेरच्या कच्च्या रस्त्यावर आलो. आम्ही सर्वांनीच एक वेळ त्या घरावर नजर फिरवली. घरात एक कंदील पेटत राहिला होता. घराचं दार बंद करावं एवढीही आमच्यात हिंमत उरली नव्हती. जीव वाचल्याने आम्ही देवापुढे आभार मानले आणि आम्ही त्या कच्च्या रस्त्यावरून गाडी सुसाट वेगात पळवली. त्या घरातून तर आम्ही सुखरूप बाहेर पडलो होतो, पण त्या बंद घरामागचं सत्य आम्हाला अजूनही उलगडलं नव्हतं. आमची गाडी तिथून काहीच अंतर पुढे गेली असावी, तेव्हा अचानकच रस्त्यावर झुकलेल्या एका झाडावरून एक बाई धाडकन रस्त्यावर पडली. अचानक तिला रस्त्याच्या मधोमध पडलेलं पाहिल्याने माझ्या मित्राने गाडी वळवली आणि आमची गाडी जोरात तिथल्याच एका झाडावर जाऊन आदळली. आम्ही सगळेच थोडेफार जखमी झालो होतो, पण आमचा एक मित्र ज्याचं ते घर होतं तो आमच्या गाडीतून गायब झाला होता. रस्त्यावर मधोमध पडलेली ती बाई, तीही आम्हाला कुठे दिसत नव्हती. आमच्या सोबत घडत असलेला हा थरार अजून तसाच सुरू होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.